कल्याण के कोलसेवाड़ी मॉडल इंग्लिश हाई स्कूल के प्रांगण में हर वर्ष की तरह इस वर्ष भी भिवंडी निजामपुर शहर महानगर पालिका के सहायक आयुक्त सुधाम जी जाधव की अध्यक्षता में सामकी माता महिला बचत गट कल्याण पूर्व द्वारा आयोजित बंजारा सामाजिक व सांस्कृतिक तीज उत्सव और कौटुंबिक स्नेह मेला व कार्यक्रम का आयोजन आज दिनांक 25 अगस्त 2024 को बड़े हर्षोल्लास के साथ किया गया। इस अवसर पर सेवानिवृत्त सहायक आयुक्त कल्याण डोंबिवली महानगर पालिका के प्रभाकर पवार साहेब, कोलसेवाड़ी पुलिस स्टेशन के पुलिस उपनिरीक्षक दिगंबर पवार साहेब, पुलिस उपनिरीक्षक नरवाड़े साहेब, मुंबई रुग्ण सेवक के रवि भाव राठौड़ के साथ साथ भारी संख्या में अनेकों मान्यवर व बंजारा समाज के महिला व पुरुष उपस्थित थे। तो वही इस कार्यक्रम का आयोजन नियोजन प्रकाश राठौड़ नायक, उमाताई प्रकाश राठौड़ नायक, शेषराव चौहान कारभारी, वैशालीताई शेषराव राठौड़ कारमभालनी, अनिल आड़े बंजारा तीज उत्सव कीर्ति समिति के अध्यक्षा, अनुताई अनिल आड़े, बालू भाव पवार, अनिल राठौड़, विठल पवार, शंकर चौहान, प्रकाश राठौड़ द्वारा बड़े हर्षोल्लास के साथ किया गया। तो वही आए हुए सभी मान्यवरों का स्वागत सम्मान आयोजक द्वारा शाल और पुष्प गुद्दे कर स्वागत किया। तो वही इस कार्यक्रम का अध्यक्ष सुधाम जी जाधव व उपस्थित मान्यवरों द्वारा रुग्ण सेवक रवि भाव राठौड़ का विशेष सत्कार किया गया।
संध्याकाळ समाज आहे जे येणाऱ्या जमायती चालीरीती जे जपते आहेचं आहे आणि हर महाराष्ट्र नाही हर पुढे भारतीयमा ही जे समजा आपण बंजारा समाज जे संस्कृती जत्रेचं हो बद्दल मग सेना जत्रा आपण गोरमाती समजा समाज बंजारा समाज जे वंश शेत अधिकारी कर्मचारी व इतर नागरिक वडिलांना कोणावर आभार व्यक्त करू आणि वजप्रमाणे आज समजा नायक कारभारी आसामी जो आयोजक संयोजक जे समजा 5 ते 10 वर्षापासून आता आपण तुझेर आवळा कल्याण नगरी माहिती एक एक बसेने एकत्र करून आपण लोक एकत्र करायचा खरोखर आपण आपला मत आहे की सेना एकत्रित संघटित करणं फार मुश्किल काम सर परंतु आवर्जून वर एकत्रित होतो वबद्दल मला सेना धन्यवाद देतो आणि आपण परवाचे जे बाई पोरी 9 महिने प्रोग्राम चाहिए आणि वगैरे समजा 1 वर्षावर जो नाचर जे रच तो वरबद्दल डिस्टर्ब करायचे नाही आणि आज म्हणजे समजा आता भला आहे आणि मार शांती माता बचत गटे होते ते आणि नाही कारभार येण्यावरती म्हणून भला आहे मार सत्कार केले वबद्दल मला सेना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाला
संत सेवालाल महाराज यांच्या चरणस्पर्शाने कल्याण नगरीमध्ये गेल्या 25 वर्षापासून तीज उत्सव साजरा केला जातो. पोटापाण्याच्या सोयीसाठी, नोकरी उद्योगधंद्यासाठी सर्वदूर पसरलेला बंजारा समाज आजही आपला सण, आपला उत्सव नियमितपणे साजरा करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून हजारो वर्षापासून तीज उत्सव हा साजरा होतो आहे. जर तीज उत्सवाचा आपण इतिहास बघितला तर हा इतिहास हडप्पा मोहनजोदडो सिंधू संस्कृतीपासून आहे आणि हजारो वर्षापासून आपण हा उत्सव साजरा करत आहोत. तर याचा जर इतिहास बघितला तर प्राचीन काळी नायक आपल्या तांड्यामध्ये सर्व महिलांना एकत्र करून, सर्व मुलींना एकत्र करून या उत्सवाचं आयोजन करायचे आणि या उत्सवाचं आयोजन करून सगळ्यांना तांड्यामध्ये एकोपा निर्माण करायचे. याचाच एक भाग म्हणून कल्याण तांड्याचे नायक सन्माननीय प्रकाश राठोड साहेब आणि कारभारी सन्माननीय शेषराव चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून, त्याच्यानंतर जेही कृती समितीचे पदाधिकारी आहेत ते अनिल आडेसाहेब, विठ्ठल पवार साहेब, अजमल राठोड साहेब, अनेक असे पदाधिकारी आहेत जे सतत सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. आणि याचा मेन हातभार जो असतो, जो आमचा बेस आहे, जे आमचे फाउंडर मेंबर आहेत सन्माननीय प्रभाकर पवारसाहेब, सन्माननीय सुदाम जाधव साहेब यांचा नेहमीच हातभार असतो. ते आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत असतात आणि त्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमातून साधारणतः 9 दिवस सातत्याने ज्या आपल्या कुमारिका मुली आहेत किंवा महिला भगिनी आहेत, या 9 दिवस तीज उत्सवाचं नाचगायनाचं विविध सोसायटी, विविध लोकांच्या घरी जाऊन कार्यक्रम करतात आणि त्या तीजचं पूजन करतात आणि त्याच्यावरती गीत गायन करतात. आणि याच माध्यमातून बंजारा समाजाने आपली संस्कृती जपलेली आहे. बंजारा समाज हा हजारो वर्षापासून संस्कृती जपत आलेला आहे. इथे या भारतामध्ये हून आले, शक आले, इंग्रज आले, मुघल आले, सगळे आले, अनेक देशाचं इथे अतिक्रमण झालं, पण बंजारा समाजाने कोणत्याही धर्माचा हात न धरता आपली संस्कृती जीवन ठेवलेली आहे. हा निसर्गपूजक समाज आहे आणि बंजारा समाजाला कुठलाही धर्म नाही आहे, हा संस्कृती जपणारा समाज आहे आणि सातत्याने हे करत आलो आहे. तर या कार्यक्रमामध्ये जेवढेही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी खूप मोलाचं, यांचं खूप मोलाचं सहकार्य मिळतं आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम होत असतो. तर सर्व मान्यवर नायक, कारभारी, सर्व आमचे आधारस्तंभ माननीय सुदाम जाधव साहेब, माननीय प्रभाकर पवार साहेब व सर्व पदाधिकारी यांचं खूप खूप आभार, जेणेकरून ते आम्हाला सहकार्य करतात, मदत करतात, असंच आपण मदत करत राहावं अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.